कोळंबी फ्राय पहिल्या घासातच प्रेमात पडणारी चव आणि पुन्हा पुन्हा खावीशी अशी वाटणारी म्हणजे कोळंबी। आणि अशाच सर्वांच्या आवडीच्या कोळंबीची रेसिपी आपण बघणार आहोत, ती म्हणजे लसूण कोळंबी फ्राय। चला तर मग आपण सुरुवात करूया। किरणचं किचन मराठी या चॅनलमध्ये मी किरण पालव आपलं स्वागत करत आहे। आज आपल्याला प्रॉन्स फ्राय करायचे आहेत, तर मी एक पद्धत दाखवते आहे। आपल्याकडे जेवढे अवेलेबल प्रॉन्स असतील तेवढे आपण घ्यायचे आहे एका भांड्यामध्ये। त्यानंतर त्यामध्ये आता पुदिना घालून घ्यायचा आहे। पुदिन्यानंतर आपल्याला मसाले घालायला लागतील। तुमच्याकडे जर मालवणी मसाला रेडी असेल तर तुम्ही मालवणी मसाला घालू शकता। जवळजवळ 3 चमचे इथे मालवणी मसाला घालायचा आहे। मी 2 चमचे इथे लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला काळा मसाला घालायला लागेल। काळा मसाला ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर त्या बदल्यात तुम्ही थोडासा मसाला अजून वाढवू शकता। त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे। जरा आंबटपणा येण्यासाठी मी इथे कोकमा पण घालणार आहे आणि आगळ सुद्धा घालणार आहे। इथे मी 5 ते 6 कोकमा घातलेले आहेत। त्यानंतर मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार। आणि आता आपण काय करायचं आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आहे। कोथिंबीर जर अशी भाजताना मच्छी भाजताना वगैरे घातलात तर खूप चांगली टेस्ट येते कोथिंबीरने। आता एकजीव करून घ्यायचा आहे। इथे मी अजून 2 चमचे आगळ घालणार आहे। थोडं सुकं सुकं मिश्रण झालं आहे ना, जरा ओलसरपणा येण्यासाठी आणि थोडा आंबटपणा वाढण्यासाठी मी इथे आगळ घालून घेणार आहे। इथे मी आगळ घातलं आहे आणि व्यवस्थित आता परत एकजीव करून घेणार आहे। जास्त रेस्ट करायला ठेवायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट लगेचच्या लगेच ही कोळंबी फ्राय करून घेऊ शकता। इथे मी आले लसूणची वेगळी पेस्ट घातलेली नाही आहे, कारण हे प्रॉन्स आहेत ना, मला लसूणवरच फ्राय करायचे आहेत, त्यामुळे ती चव एक वेगळी चव लागते। एका ताटामध्ये मी गव्हाचं पीठ थोडं घेतलं आहे, थोडं पीठ तांदळाचं घेतलेलं आहे, त्यानंतर थोडा रवा घेतलेला आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेले आहे, गरम मसाला टाकलेला आहे आणि ते व्यवस्थित मी एकजीव करून त्यामध्ये आता मी प्रॉन्स घालून लपेटून घेत आहे। असा एक प्रॉन्स त्या पिठामध्ये घालून तुम्ही व्यवस्थित कोट करून घेऊ शकता, त्याला पीठ लावून घेऊ शकता। किंवा काय करायचं, डायरेक्ट आपलं जास्तीत जास्त आपण प्रॉन्स घ्यायचे आणि एकत्र करून असे लपेटून सुद्धा घेऊ शकता। प्रॉन्स आता फ्राय करण्यासाठी तयार झालेले आहेत, तर चला आपण प्रॉन्स फ्राय करूया। आता आपल्याला इथे प्रॉन्स भाजून घ्यायचे आहेत। मी इथे काय केलं आहे, जवळजवळ 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आहेत ते चेचून घेतलेले आहेत। याची टरफलं मी काढलेली नाही, डायरेक्ट तसेच्या तसे घातलेले आहेत तव्यावर। ती फुटू नयेत यासाठी मी लसणाचे तुकडे केलेले आहे, क्रश करून घेतलेले आहे। आणि आता त्यावर आपण प्रॉन्स घालायचे आहेत, म्हणजे कोळंबी घालायची आहे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे, आलटून पालटून व्यवस्थित फ्राय करायचे आहे। जर तिखटपणा तुम्हाला कमी वाटत असेल तर त्यामध्ये आपल्याला लाल तिखट वगैरे घालायला लागेल। इथे कोळंबीला चांगला रंग आणि झणझणीत होण्यासाठी मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे। थोडंसं अजून आंबट होण्यासाठी मी त्यावर लिंबू पिळलेला आहे। आणि आता हे परतून घ्यायचे, जवळजवळ 3 ते 4 वेळा आपल्याला व्यवस्थित आलटून पालटून आपल्याला ही कोळंबी फ्राय करून घ्यायचे। बघा किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे, कोळंबीला खूप छान दिसत आहे। त्याप्रमाणे ही कोळंबी लागते सुद्धा खूप चांगली। हे जे वरती लसूण घातलेले आहेत ती सुद्धा लसूण खायचे असतात, खूप चांगले लागतात। तयार आहे आपली लसणाची कोळंबी। हे लसूण घालून तुम्ही कोळंबी एकदा तरी ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडतील। खूप छान रेसिपी आहे ही। जर रेसिपी आपल्याला आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। फ्रेंड्स, ही रेसिपी दाखवली आहे ती खूप रुचकर, खूप टेस्टी लागते आणि सगळ्यांना हवीशी असणारीच आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा।